नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुमचं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. गरबा आपण सगळेच मिस करतोय बरोबर, पण माझ्या मते गरबा आणि फिटनेस हा कॉम्बिनेशनचा विचार केला तर हो ऑब्विसली झुंबा विथ गरबा काय अफलातून आयडिया वाटते ना. आणि आज मी आली आहे अशाच एका ठिकाणी जिथे झुंबा विथ गरबा हे ऑनलाईन शिकवलं जातं आहे आणि खरं तर झुंबा हे फिटनेसच्या दृष्टिकोनाने बघितलं जातं, पण ते गरबासोबत कसं वाटणार आहे. इंटरेस्टिंग ना. चला गरबा करूयात आणि झुंबा विथ गरबा काय ते पाहूयात. चला तर झुंबा विथ गरबा हा कॉन्सेप्ट कसा आहे ते आपण जाणून घेणार आहोत श्रुती भालेकर आणि निकिता साळवी यांच्याकडून. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. मला सर्वात आधी विचारायचं आहे, झुंबा विथ गरबा हा कॉन्सेप्ट कसा काय सुचला आहे. सी ॲक्च्युली झुंबा म्हणजे आम्ही खूप असे वर्कआउटला खूप असे हे आहोत, लाईक की वर्कआउट नाही तर काहीच नाही असं होतं. आणि आत्ता कसं नवरात्रीचा सीझन आहे, सो आम्ही झुंबा तर एव्हरीडे करत असतो. सो म्हटलं की नवरात्री आहे स्पेशल, तर झुंबा आणि गरबा हे का नाही कॉम्बिनेशन होऊ शकत. आणि त्याच्याबरोबरच आता सध्या लॉकडाऊन असल्यामुळे आम्ही बाहेर खेळायला जाऊ शकत नाही आणि आम्ही एव्हरी इयर दोघी म्हणजे आम्ही सगळेच खेळत असतो, पण आमच्या दोघींचं कॉन्टॅक्ट खूप वर्षापासूनचं आहे. त्यामुळे आम्ही हा विचार केला की आम्ही झुंबा आणि गरबा हे दोन्ही कॉम्बिनेशन करून वर्कआउटसुद्धा होईल आणि आपली कल्चरसुद्धा जपलं जाईल. म्हणजे काय अफलातून आयडिया आहे, फिटनेस आणि त्यासोबत कल्चर दोन्ही गोष्टी जपल्या जात आहेत. क्या भारी आयडिया आहे, म्हणजे अफलातून आहे. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की हा गरबा आपण घरी करू शकतो का, कारण की लॉकडाऊनमुळे आपण कुठेच जाऊ शकलेलो नाही आहे. यंदा गरबा आपण मोठ्या प्रमाणावर साजरा नाही करू शकत आहोत, पण जर घरच्या घरी मला करायचं झालं आई बाबा सगळे सगळ्यांसोबत करता येईल का मला. आम्ही करतो. ओके, सो डेफिनेटली हा गरबा म्हणा किंवा कुठलाही डान्स फॉर्म, बेसिकली झुंबासुद्धा, आता सुरुवात झुंबापासून झाली म्हणून सांगते, झुंबा हा आता वेस्टर्न फॉर्म आहे. ओके, फिटनेस फॉर्म आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही कन्सेप्ट, गरबा असो, त्याच्यामध्ये आपलं बॉलिवूड झुंबा तुम्ही ऐकला असेल किंवा नसेल, पण आम्ही केलेलं आहे गेली 5-6 वर्ष. शी इज अ फिटनेस फ्रीक आणि तिला नुसतं असं आम्ही ही सुटली असं होतं. सो तिला आम्ही मेजर आमचा जो झुंबाचा काही एक भाग आहे तो आम्ही बॉलिवूड स्टाईलमध्ये करायचो आणि वी यूज टू फ्रीक आउट, आम्ही एन्जॉय करायचो. तेच आम्ही त्याच स्टाईलमध्ये आम्ही गरबा करायचो. सो आम्ही सगळं म्हणजे झुंबा हा वेस्टर्नच कन्सेप्ट आहे, तो इंग्लिशमध्येच गाण्यांमध्ये केला पाहिजे असं अजिबात नाही आहे. आणि घरी बसून ह्याच्यातच तुम्ही गरबा केला तर तुम्ही अजून जास्त एन्जॉय कराल, घरच्यांबरोबर एन्जॉय कराल. आणि आम्ही हे रेग्युलरली करतो, कधीतरी आमच्याबरोबर जॉईन व्हा मग तुम्हाला कळेल. ऑलराईट, थँक्यू सो मच. क्या बात आहे, म्हणजे काय भारी आयडिया आहे. आता आपण गरबा करूयात का, म्हणजे मला पण नाचायचं आहे प्लीज. चला करूयात गरबा, ते पण झुंबासोबत. चलो लेट्स डू इट. झुंबा विथ गरबा कसं करायचं ते मी आता इथे शिकून घेतेय. माझ्या मते मज्जा येणार आहे, ऑलरेडी त्यांचं शिकणं सुरू झालेलं आहे. चला मग करूयात आपण. पण हो, त्याचबरोबर हात सॅनिटाईज करायला विसरू नका, मास्कचा कंपल्सरी वापर करा. तुम्ही घरातही करत असाल, पाहुणे आले असतील घरी आणि त्यांच्यासोबत करत असाल, तर या दोन गोष्टींचं पालन नक्की करा. चला मग सुरुवात करूयात झुंबा विथ गरबा. Thank you.
मला खूप मजा आली आहे झुंबा विथ गरबा हा कॉन्सेप्ट करून. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून काही तुमच्याकडे असे अफलातून आयडियाज असतील तर तुम्ही ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजन या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत, मुंबई.